स्वादिष्टमध्ये मी आपल्या सगळ्यांचे स्वागत करीत आहे। आज मी तुम्हाला दाखवणार आहे वजरी। वजरी कशी धुवायची, बकऱ्याची वजरी कशी धुवायची। कधी कधी काही लोक वजरीचा वास उग्र येतो म्हणून वजरी खायचे टाळतात, पण ती वजरी जर आपण व्यवस्थितपणे साफ केली तर त्याचा वास व्यवस्थितपणे धुतली, त्याचा वास व्यवस्थितपणे जातो आणि आपण व्यवस्थितपणे जर तिला बनवली तर आपण भरपूर आनंदाने ते चविष्ट लागते आपल्याला आणि आनंदाने आपण ती खातो। मग तुम्हाला मी आज दाखवणार आहे की वजरी कशी साफ करायची। ही बघा, ही वजरी जुन्यापूर्वीची वजरी आहे, ही अशी असते। खरं तर काही वजऱ्या काळ्या रंगाच्या असतात, कारण ते दुकानदार आपल्याला स्वच्छ धुवून देत नाहीत आणि ही वजरी जी मला मिळाली आहे दुकानातून ती धुतलेलीच मिळाली आहे, स्वच्छ धुवूनच मिळालेली आहे, पण तरी तिला आपल्याला धुवायची आहे। तर प्रथम तिला आपण वजरी धुवायला सुरुवात करू। प्रथम तिला नळाखाली धरून आपण तिला 2-4 पाण्याने, थंड पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे। हे बघा, अशी धुवायची आहे। मी तुम्हाला दाखवते। एकदम स्वच्छ, मुळातच स्वच्छ असल्यामुळे तिला जास्त वेळ लागणार नाही धुवायला। लोकांचा गैरसमज आहे की वजरी ही खायला म्हणजे वास येत असल्यामुळे खायला चांगली लागत नाही, पण तसं नाही आहे। मी तुम्हाला दाखवते की मी माझ्या आजीकडून शिकले, आजीने मला दाखवलेले आहे। तुम्ही नक्कीच ही खाल व्यवस्थित बनवून। मी तुम्हाला दाखवते 2-4 पाण्यातून तिला काढायचं आहे। हे थंड पाण्याचा वापर करून मी काढते। थंड पाण्यातून मी हिला काढलेली आहे धुवून। आता आपल्याला एका टोपात गरम पाणी करत ठेवायचे आहे। मी एक पातेलं ठेवलं आहे। पातेलं म्हणण्यापेक्षा हा माझा मोठा टोप आहे। मोठ्या टोपात जर ठेवली तर व्यवस्थित पाणी पण राहतं त्याच्यात आणि स्वच्छपणे धुवूनही निघते ते। ही 2-4 वेळा थंड पाण्यातून धुतल्यानंतर बघा, ही वजरी आता अशी दिसायला लागली आहे। वजरीचा आकार हा बघा असा एका पिशवीप्रमाणे असतो। हा बघा, मी तुम्हाला दाखवते। म्हणजे पहिला असा असतो आणि नंतर मी तुम्हाला दाखवते। बघा, ही एक प्रकारची पिशवीच असते। हे बघा, ही एक प्रकारची पिशवी असते। आता हिला आपण गरम पाण्यात उकळायला टाकूया। थोड्या वेळी अशीच गरम पाण्यात जरा उकळून द्यावी, 5-10 मिनटं। कमीत कमी 5 मिनटं तरी तिला गरम पाण्यात उकळत ठेवायची। तर 5 मिनिट्स ठेवल्यानंतर 5 मिनिटांनी गॅस बंद करायचा आणि तिला झाकून ठेवायची। 10 मिनिटं झाकून ठेवायची आणि थंड होईपर्यंत तिला तशीच ठेवायची पाण्यात। गरम पाण्यात 10 मिनिटं ठेवल्यानंतर पाणी थंड झाले आणि थंड पाण्यातनं मी आता ती वजरी बाहेर काढत आहे। तिथे आपण बारीक बारीक तुकडे करून घेऊया। म्हणजे आपल्याला ती साफ करायला सोपी जाईल। हे असे त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे।
वजरीला आपण अशी साफ करायची.